सांगितलं आहे ते समजा ध्यानात ठेवलं आहे ना. म्या तुमचा सेनापती आहे. अरे सेनापती नाही, सेनापती. प्रत्येक काकाला आपलं योगदान भरपूर दिलेलं आहे. आज लहान मुले बसलेली आहे. आमची संस्कृतीची आणि कलेची घुडी आज आपल्या खांद्यावर घेण्याची नितांत गरज आहे. कारण जी गोव्याची खरी जर ओळख करता आहे ती कला आणि संस्कृती आहे आणि ती घुडी तुम्ही तुमच्या खांद्यावर घेणार अशी यावेळी मी अपेक्षा करतो. आणि त्याचबरोबर खरं म्हणजे ज्या नाट्य कलाकारांचा माझ्या हातून आज सन्मान झाला, सत्कार झाला, खरं म्हणजे ही संधी मला आयोजकांनी दिल्याबद्दल मी शतशः मनपूर्वक आभारी आहोत. केवळ एका लहानशा कलाकाराकडून एका महाज्येष्ठ आणि श्रेष्ठ कलाकारांचा सन्मान माझ्या हातून झाला. ही संधी तुम्ही मला दिल्याबद्दल मी आयोजकांचे शतशः आभारी आहोत. फडते काकांना आणि त्यांच्या सगळ्या टीमला देवी शांताबाईकडे मागतोय की त्यांना उदंड आयुष्य लाभू दे. त्याचप्रमाणे जे आमचे भगत सर आहेत त्यांनी म्हटलं होतं की एक उत्सवी रंगभूमी म्हणून मी आश्वासन दिलं होतं. मी तुम्हाला सर्वांना सांगू शकतो जे मी आश्वासन देतो ते पाळतो. आणि हे रंगभूमी उत्सवी रंगभूमीची स्कीम आहे ती काही 1 महिन्याच्या पूर्वी तुमच्यासाठी ओपन आहे, खुली आहे. ज्या तऱ्हेने आज स्पोर्ट्स कल्चरल मार्क्स पण तुम्हाला मिळतात त्याच वेळी त्या महिन्यात सगळं फायनल झालेलं आहे. तुम्हाला कल्चरल मेरिट मार्क्स सुद्धा या वर्षापासून सुरू होणार आहे. त्याची वाढी मी आजपासून घेतोय. आणि परत एकदा रसिक बाबो तुमच्या शिवाय हा नाट्य महोत्सव यशस्वी होऊ शकत नाही. आणि तुमची साथ शेवटपर्यंत पडते बरोबर प्रत्येक काकांबरोबर त्याचबरोबर या सर्वांच्या सहकार्याबरोबर असणे हा अत्यंत गरजेचं आहे. संगीताची मेजवानी माशेच्या रसिकांना दिली होती. या ठिकाणी आज स्मरण होती. आर.बी. फडते यांनी